अरे आता खायच्या पोरग्यांका ना समजा पार्टी करूची मुंबईत पोरगे आहेत खोली घेऊन वाटाप काढूक नको तर ह्यो मसालोच नुसतं टाकायचो वाटपाची गरज नाही 45 रुपयावाला पाकिट भेटतात अख्ख्या पाकिट टाकायचा एका टायमात अर्धा किलो मटणार अर्धा किलो पटणार अख्ख्या पाकिट टाकायचा समजला उडत तोंडाचा दाडू अरे काय नाही भारी लागता तू करून बघ आपण करून बघूया रे मी बनवतोय तू खा मोहरीचा वाटाण असला ना तरी पण याच्यात घालू शकतो मोहरी म्हणजे मुशीचा मसालो घालू शकता मुशीचा मटणा घ्या चिकन मसाला लिहिलेला चलता अरे ह्यो मसालो वाटपाची भाजी जरी करूची असली म्हणजे कसं हिरवं मसाला हिरवे वाटाणे असतात ते म्हणजे कडधान्याची भाजी आपण करता होती भाजी करूची तुमच्यावर बोला माका आधी माराक झाला गांगरावून माका कळत आहे काय हो. नमस्कार मित्रांनो, तर आता दुपारचे 12 वाजतात आणि जस्ट पूनमचा कॉल आलेला की चिकन आणलंय तिने, तर आता तिने बनवायला घेतलं असेल. जर घेतलं नसेल सुरुवात केली असेल तर आपल्याला आज रेसिपी पण बघायला मिळेल चिकनची आणि मला खायला मिळेल. आणि आता व्हिडिओ एडिट करत होतो ॲक्च्युली आणि तेवढ्यात पूनमचा कॉल आला, पण इथे येणं गरजेचं होतं म्हणून एडिटिंग तशीच अर्धी ठेवली आहे आणि इकडे आलो आहे. तर आता बघू पूनमची काय रेसिपी आहे आज स्पेशल चिकनची. बहुत याआधी कधी चिकनची रेसिपी केली नाही पूनमकडून, तर आज मी शूट करणार आहे. बघूया पूनम कशी बनवते. चला. काय हो मासे पण मासे कोणासाठी? मासे माझ्यासाठी. कशाक भाऊ? मी कोंबडा खायच नाही ना. कोंबडा खायच नाही अजून, फक्त बनवतं. पुष्प पण नाही काय? नाही कोण नाही. काय बनवलं? का माशाचा. आणि आता फ्राय करतो. कसले मासे होते? बांगडे सगळा मिसळ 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 बांगडे दोडी आणि काय तसा उंदाळो करा. हे धूर असं कसं येतं? अरे उलटो वारं आहे त्याकडे एवढं खाली धूर येतात. हा त्या लाकडाचा तपा पकडसून येतो. चिकन झाला साफ करून. चिकन साफ करून झाला, धुवून झाला, वाटाप काढून झाला. वाटपाचा करतं वाटपाचा. तू तर बोललं काहीतरी वेगळा काहीतरी करणार होतं. अरे जरा लोचा झालं. लोचा झालो. बाबलो होईल रे. मिरियंका पाणी लावतं. शिकला कसा गेला? कसला गेला का? सार केलं. कसला? डोकी असतात रे त्या माश्यांका. ती काय काय ते थोडे म्हटलं त्याच्यात टाकतोय. आमच्याकडे मटण चुलीर करीत ना. असा नाही कशा? अरे चालता ना पण मासे चालतात फक्त या नाही मटण नाही. पण यांका चालता ना पण त्यांका कसे मग तू चुलीवर कशात नाही करत? त्यांका नाही चालत म्हणजे त्या देवाचं जेवण करतो ना. बाहेर सगळे करू आता पण ऊन नाही आता उपयोग नाही. मी काल संध्याकाळी भाकरी सगळेच घालले. व्हिडिओ राहलो एडिट करूचो आता आज नाही जाणार. होय मगाचपासून काय करत होता तू? बाबा कार्डा बिडा कॉपी करूची लागतं अकडनं तकडनं. आज कसलं रेसिपीचो काल वाजव काय कैसो रेसिपी? हा तो त्या दिवशी बबलू नेलेले ते तो उभे पण करतो. भाजव नको ते. चिकनसाठी कांदो घेतलाय, लसूण, आला, कढीपत्तो. आपल्या रोजचा मालवणी पद्धतीचा करतो. मालवणी पद्धतीचा. आता गरम सामान या आणि गरम सामान थोडा एकटाही करणार. कारण तीर बांगडा झाला. मोबाईल कसा होईल का?
नाही नाही मोबाईल सोडून बाकी तू काय येऊ मॅडम का सांगा फोन करू मोबाईल बिबाईल नाही अभ्यास करते जरा अभ्यास करते मी सांगतलो नाही ना. किती किलो आणलं? अर्धा बस झाला ना गावठी अर्धा किलो. तुम्ही तो कोण खाणार नाही नक्की बरी नंदन घरी खाता नंदन का आता अंडी बिंडी असताना तू आमच्याकडे ये. मका या तिकला वाटलेला पाहिजे कलर भारी दिसतो. आमटी रोज रोज काय करीत असेल कंटाळ आहे असंच असताना नुसतं ग्रेव्ही मसाला टाकून तो पटकन झाला असता. ग्रेव्ही मसाला तो मसाल्याचा बाकी भेटायचा आपण टाकतो त्यात नुसतं तोच टाकायचं मग खोबरा नाही त्यात असता सगळा. मग तांबारा होता का? हा मस्त लागतं भारी लागतं आम्ही खाला नाही ते सांगतो. तुम्ही पण जरा खाऊन बघायचा. लय छान हो तू बाबा. आम्ही गाडी आहो फक्त आमका मासे खाऊ असं गाडी मी नाही गाडी मग तू काळ्या माझा भाव म्हणजे गाडी नसणार. खोबरा टाकल्या विनू एक वाटी म्हणजे छोटी वाटी घेते खोबरा जास्त नाही. सरा सगळं सांगत राहा काय लक्षात येत नाही. तुमची नारळाची झाडं नाही तर मग विकत घेतो की नाही विकत नाही आम्ही मटक्याची भाजीची खोबरा नाही टाकली जवल्याची वगैरे करतो असे बटाट्याची अशीच करतात. ए सगळा तुझा बाईंका ऐकत जातला तुझा कीर्तन महाभारत वाऱ्याचं जोकडे धुरी सगळं डोळ्यावर येतात. नीट लागला माझं लसूण आला नाही भाजत नाही भाजतले बघ आता वेगळा आल्या लसणीची पेस्ट आहे घालत कांदा कोबरू वेगळं वाटलं भाजलं ह्या वेगळा ह्यो मसाला आपलो गावठी मसाला आला लसूण मिरया काय जेवढं गरम आहे त्यात टाकले. मस्त येतं ना ह्याच खरा मटण भारी लागतं. हे आपण मसाले करताना पावडरवालो गरम मसाला टाकत नाही ते का चव नसतं ते कुकरचं शो असतो मला वाटतं ह्या भारी लागतं हे मटण. मग कसलो गरम सगळं खडो मसाला असता तो सगळं टाकलं हा खडो मसाला खडो मसाले आणि आला लसूण मिरिया बिरिया सगळा काय असतात मसाला तेवढा जायफळ वगैरे सगळं टाकलंय दिसता ना तुला हे बघ. हे झालं ना आता या झाला आता वाटून घेतोय वाटतं ना याच्यात हळद टाकते जराशी वाटपात. काय रे तू कशा केलं मटण मी वांडर पिठळ मटण खाऊ केलं मी मटण बिटन खायचं मका मटण मका तंदुरी तंदुरी चालू पण केलं काय रेसिपी चालू पूनम ताईला फक्त सांगासाठी टाकणार होती आता दाखव विचारलं म्हणून ह्या बयाचा पाकिट टाक तू आणायचा हे बघ ह्यो मसाला घातलो ना मला दिसत नाही चिकन ग्रेव्ही मिक्स ह्या टाकतो तू ह्यो मसालो टाकायचो खोबा आपणाक जर वाटप का टाकूचा नसला तर समजला मूर्ख भारी होता याच्यात पण ता अर्धा किलो माझा मोठा पाकिट असतं या छोटा आता सुहानावाले स्पॉन्सर करतील तुका बघ फुकट पाकिटा देतील सगळे प्रमोशन केलं त्यांचं तू आता बघ ते बघतील तुझा व्हिडिओ आणि तुका पाकिटा पाठवतील आमचाच पाकिट वापर आमचाच पाकिट वापर हे आमचा मसाला वापर तू अरे ह्या गावठी मसाल्यात चव आती बाकी काय मसाल्यांका इतर चव नाही म्हणजे उगीच दिले नाहीत की हो मी तो सांगत नाही तो आता मी गावठी मसाला तो अरे ता सांगत नाही रे बाबा तो काय काय असतं ह्यो असलो कसलो मसाला टाकतो ह्यो आमचं गावठी मालवणी स्पेशल मालवणी मासप कसलो येता तो तू खा का वाटता तू बसान खाणारच वास तळमळणी भूक लागली बाबा
मटणाची ह्यो आता टाकतो की तो मसालो सुवानाचो तो मग टाकते टाकणार हो जरा आपलं टाकलंय तर ह्यो काय आपलो कांदो आणि मसालो फक्त कांदो आणि मसालो फक्त येतात. कोणाचं रे तू थांब गो याच्यात काय आता आधी सांग काय आता कांदो आणखी मसाला आता टाकलं या बघ कपडे काय झालं आणि या वाटा मगाशी काढलेला पण मागच्या वेळी प्रश्न पडला काय ते मटण खायचं मसाला मटण आम्ही खायच नाही माझ्यासाठी फक्त गेलं की हा तुझ्यासाठी ते चिमट्याक का त्याचं कनेक्शन होणार कसला आहे ते चिमट्याला जो कनेक्शन होता आपण ये फोन ते कनेक्शन ते थांब तू जरा ए विनू गॅस बारीक कर सांगत राहतो अरे तू थांब रे जरा माका सांग टाकू सांग उभं राहू नये मग तू सांग मला ना कोणाक माका मी त्या गाडी नाही की हे म्हणती असं अगो टाक चमच्यान चमचो वापर एवढा काय या? चमचा दिले. मग. गेलो आम्ही माका सगळीकडे असं ना आवडणार नाही या. वासाचे धनी आहोत वासन पोट भरता वासान आमचं पोट भरूचा आमका तुझं मटण नको पाव बाबा गावठी या गावठी या बघ आपण खायच नसला तरी करून देऊ काय हरकत नाही या. मग डायलॉग हे भांडी धुवून दिल्यानी ना आता आम्ही घासावी भांडी धुवून दिली ता बघ सगळे काय कोसळायला पुणगे या पुष्पा कोसाळ पुष्पा नाही कोसळायला कोसळाचा नाही पुष्पा झाला तरी एखाद्या कोसळीत कोसळीत आपण नाही पडायचा पण पुष्पा गरीब गाय आहे. तुम्ही काय तरी त्याचं सांगा ना हो, गरीब गाय नाही ती मग पुष्पा गरीब एकदा ते एकदा तुझी झलक दाखव जरा गरीब गाय नाही ती गरीब बाया हे आता मोठं कर गॅस हे मोठं कर तकडे आमच्या पोटात याऊक झाला ज्यात जेवची आहे. मग माका मारण्याची भूक लागली दोघ जण नंदन आणि मी माझे कानाला नंदनसाठी मी थांबलो पुणगे म्हणते माय जे दोघ जण टायमर येतात भाराच्या टोक्या मग माका फोन केला बाबा ये चिकन आणलेला बाबा पुढचा? तो चिकन वालो हा तू यार कोण आहे चिकन झाल्याशिवाय जेवणार नाही तो होय ना रे रविवारी लोक त्याच्या पोटात दुखतात रविवार बुधवारी लोक पोटात दुखतात कोंबडा मारतास की ना हो बाबा नु कोंबडा मारा काय तर तर करी मसाले ऑर्डरी असतात मेरे भरपूर. ती तू माझ्याकडे झाली माझ्याकडे सगळी झालो कढीलो ह्यो काय शिजला कळलं? काय आपण? शिजला नाही शिजाक नको ह्यो मसालो लागतो ना खायचो तो सुवानाचो ह्यो टाकतोय मसालो हो बघ बघितलं खय टाकतं त्याच्यात रे थोडस टाकतोय खय टाकतंय म्हणजे तुझं काय म्हणणं आता मला टाकतं सांग. म्हणतं टाकतंय म्हणजे त्याच्यात घालतोय रे असं म्हण. टाकतं काय रे? टाकतं तो अर्थ वेगळं होतं माझ्याकडं बाहेर टाकतं की काय बाकीचे. माझा दे तुमच्या नावाकडे लागेल माझं काम राहू थांब रे एक भाकरी खाऊन जा माय जो खाऊ किलो म्हणतात बोको म्हणत तो खाऊ किलो काय मामा खाऊ किलो भाकरी म्हणून सांगणार होता या बघ एखाद्या घातला म्हणून आपल्या कमी होणार नाही समजलं आमच्याकडे त्याची पद्धत नाही हे बघ कसं असतं हे? हो बघ अरे सगळा लसणीच्या खोबरा चटणीसारखं लसणी दिसतं. लसणीची चटणी सारखं खोबऱ्याची चटणी घालू काय मग याच्यात नाही जर घातलं ना जरा आपण आता आळस शिलो हा समजा आता तुझ्यासारख्या माणसाक आळस शिलो तर त्याने अर्धा तुम्ही आळसुंड किलो होती. ऐक नाही रे तू आळसुंड नाहीस अरे आता खायच्या पोरग्यांका ना समजा पार्टी करूची हा, मुंबईत पोरगे आहेत खोली घेऊन वाटाप काढूक नको तर ह्यो मसालोच नुसतं टाकायचो मटणात आणि? वाटपाची गरज नाही पक्के पक्के 45 रुपयावाला पाकिट भेटतात हा. पक्के टाकायचा हा अख्ख्या पाकिट टाकायचा एका टायमात अर्धा किलो मटणात अर्धा किलो पटना अख्ख्या बाकी अख्ख्या पाकिट टाकायचा त्याचं समजला? कोणाचं बगदाडू उडालो म्हणून काय उडत तोंडाचा वाघ झाडू अरे काय नाही भारी लागता तू करून बघ आपण करून बघूया रे मी बनवतोय तू खा असला मटण मोहरीचा मटण असला ना तरी पण याच्यात घालू शकतो मोहरी म्हणजे मुशीचा ह्यो मसालो घालू शकता म्हणजे मुशीचा मुसली. पण होय मुशीचा मटणा घ्या हो चिकन मसाला लिहिलेला चलता अरे ह्यो मसालो वाटपाची भाजी जरी करूची असली म्हणजे तर, कसं हा. हिरवं मसालो हिरवे वाटाणे असतात ते म्हणजे कडधान्याची भाजी आपण करता कडधान्याची होती भाजी करूची तुमच्यावर बोला माका आधी माराक झाला गांगरावून माका टाकशील. कळत आहे काय हो
मुशी म्हणजे घुशी ते आमच्याकडे घुशी नाही माहिती आहे ती घुस कोण काय मुंबईत वापरते ते घुशी काय घाणेरडा काय हो. आकडलं घुशी ह्यो वाटण्याच्या भाजीत सगळे काय काय भाजी वाटपाचे तेवढे टाकू शकतो. तिने लिवले नाही असताना ना पाठी एवढं सांगण्यापेक्षा त्यांच्याकडे तो चिकन म्हणजे तो चिकनच लिवणार हा त्याच्यात. समजला. पुणग्याची रेसिपी सांगितली पुणग्या. या मी माझं टेस्ट करून सांगितलं. दे झाला कसा तर मग दिवसांनी तू केलं पवे वास बारी येता ना पण तुका वाटतं ना खाऊ खाऊ शे माका खायचं वाटायचं माका काय नाही तेव्हा कायच वाटणार नाही. काय अजून जेवताच सांगता? आज एवढं लेट कसं अजून जेवताच हा मग ताबो. टीव्ही पुढे देऊ का मग आता लवकर जेव नंतर झाला ना गो. हो जरा माझ्या मीठ हा ना उकडे जरा तुम्ही मोठो पली तो देऊ का होतो तो मोठो मीठ टोपात घाला जरा. कमेंट करा माका वाचूक मजा येते ना ती हा कमेंट वाचूक सगळ्यात एवढे रियाकान निबंध लिहून पाठवलं निबंध निवल्यावर एवढा लांब जायचं का माका तो म्हातारा माणूस आवडतो. त्यांका चांगला बरा वाटतं कमेंट पाठवूक सांगतात आणि अकडे त्यांका रिप्लाय पाठवलं की यांका वाच मोठं निबंध निवलं म्हणून पण नाही तिने टाकल्यानंतर माका ना कमेंट टाकल्यानंतर माका भारीच वाटला एकदम म्हणजे असा वेगळा. तुका काहीतरी करीन असं वाटला नाही नाही काहीतरी कर. मग तेव्हापासून तू रेसिपी करू लागला तुम्ही- रेसिपी दाखवतो तुम्ही कमेंट नाही मी म्हणू दाखवत नाही माका सांग तर हा. हॉटेल मध्ये तुमचा ठरला ते तुमका वाटलं का मी बुद्धू होत. आम्ही व्हिडिओ टाकला होतो पार्ट म्हणून तुका कळला. नाही नाही नाहीतर तुका काय तुका कळलं. अजिबात तुका ते तुका तेव्हा मी हो विचार थांब, तो थांब. असलो आणि सावगे आई सावगे असा हसला. तो प्रश्न ऐक नव्हता तरी. विनून ते का सांगणार हे गणेश बोललं तेव्हा तो चाळा आऊट नाही तर तो गप्पच होतो बा मग मी तुमचे तो होता वावरत वाका बिल्या होतो इकडे तिकडे मी विचार करते हो म्हटलं अचानक म्हटलं आणि कसं काय सांगू शकता. अगो झाला ता झाला ना मग आता कळता. मास्तर कसं आलंय मटन लय मीठ लागला. जेव के खालच नाही म्हणजे माका नको तू मासो खा मग जेव के मी जेव घराकडे यांच्या मटाना ना मग म्हटलं आता जेवक नाही तुका ना. हो या काय झालं हा? तू मासो खातो मासू पण आणि तगडात जी भाई जरा हे बोके हे कसं झालं अरे आधी येऊ दे. कसा सरळ सांग सरळ झाला नाही कसा तर अरे जेव सांग नाही का जेव केव्हा हो जेव केव्हा जेव केव्हा म्हणून सांग जेव केव्हा सांग. ते का तोंडा सांगा का कोणा तू सांग मग ते का नाही तर काय? कोण नाही तो जेवतो की तोंडा म्हणजे आता बोला कोण खाया बोला नाही या तोंडा. बोलक जेव नाही बोलू म्हणजे. त्यांका जेव काय भाऊ हा. ए माशी मटण बना. सगळ्यांनी जेवायला या इकडे आमच्याकडे म्हणजे जेव केव्हा तुम्ही जेवा तुम्ही जेवा. माका बोलायचंच नाही एक वाजता नाही नाही यो मटण म्हणून आम्ही काय खाला नाही हा. आम्ही मटण काय काय रे नंदनच्या बाबांनी खातो. 1 वाजता त्यांच्या जेवच्या टायमावर व्हिडिओ गेलेला होता. यो मग जेवत असतील त्याला सगळे. होय रे होय तुम्ही पण जेवताच ना पण घास सरळ घ्यावा मात्र रे मूर्ख जरा वागता कशा को सरळ बस तसं ताट. ते हा मटण का पटापट असा काय मी काय बा- गावतं कशात हे काय येत नाही रे मटण गाव. मोठा खाऊ घेत नाही रे का बोला घेता बोला कसो तंगडी घाल. तो आता भात बघ किती वेळा खायचो तुझ्यापेक्षा वडी हे चल बाय बाय. दगड मार दगड. विचारच मारणार होते